ॲपटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉईल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. सध्या मुसळधार पावसानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात धुमाकूळ घातलाय. या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. सिंधुदुर्गवासियांची या मुसळधार पावसामुळे एकूणच तारांबळ उडाली आहे. निगुडे तेलीवाडी येथील श्री कृष्णा लक्ष्मण नाईक यांच्या घरावर झाड पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान निगुडे तलाठी भाग्यलक्ष्मी शिंदे, सरपंच समीर गावडे व ग्रामसेविका तन्वी गवस यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. यात अंदाजे सुमारे 27,000 रुपयांचं नुकसान झालंय, तर विद्युत ताराही तुटल्या आहेत. याबाबतची माहिती निगुडे उपसरपंच गुरुदास गवंडे यांनी दिली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.